सुप्रभात बालमित्रांनो, बालमित्रांनो आपण 14 कडीतील एचे स्वरचिन्ह म्हणजे एकार एक मात्रा एचे स्वरचिन्ह ह्याचा अभ्यास केला। तर आज आपण यावर आधारित अभ्यास पत्रिका म्हणजे वर्कशीट पूर्ण करूया। तुमच्या अभ्यास पत्रिकेवर विद्यार्थ्याचे नाव, तिथे तुम्ही तुमचं स्वतःचं नाव लिहा, सुंदर हस्ताक्षरामध्ये स्वतःचं नाव लिहा, आजची दिनांक लिहा। प्रश्न क्रमांक एक, अ खालील अक्षरांना एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह द्या। खालील अक्षरांना एकार जोडा म्हणजे ए चे स्वरचिन्ह एक मात्रा। चला तर मग, एक ल अधिक एकार बरोबर ले, म्हणा सर्वांनी, म्हणा आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये तुमच्या अभ्यास पत्रिकेवर लिहा ले। ल ला एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह जोडले की ल चा उच्चार कसा होतो, ले। दोन फ अधिक एकार बरोबर, एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह बरोबर फे, म्हणा सर्वांनी फे। तीन च अधिक एकार बरोबर चे, चला ए चे स्वरचिन्ह जोडले की च चा उच्चार कसा करावा, चे। चार ब अधिक एकार बरोबर बे, म्हणा सर्वांनी बे। पाच व अधिक एकार बरोबर वे, एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह एक मात्रा। सहा भ अधिक एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह भला जोडले की भचा उच्चार कसा करावा, भे। सात न अधिक ए चे स्वरचिन्ह बरोबर ने। आठ द अधिक ए चे स्वरचिन्ह म्हणजे एकार बरोबर दे, म्हणा सर्वांनी, म्हणा आणि लिहा दे। नऊ ज अधिक एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह ज ला जोडले की ज चा उच्चार होतो जे। दहा ड अधिक एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह ड ला ए चे स्वरचिन्ह जोडले की ड चा उच्चार होतो डे, ड वर एक मात्रा डे। ले पुन्हा एकदा आपण वाचन करूया, ले फे चे बे वे भे ने दे जे डे। प्रश्न क्रमांक एक व शब्द तयार करा। आपल्याला का अर्थ शब्द अक्षरे जुळवून शब्द तयार करायचे आहेत आणि तुम्ही माझ्या बरोबर म्हणा, शब्दांचे वाचन करा आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये तुमच्या अभ्यास पत्रिकेवर लिहिण्याचा प्रयत्न करा। ए ट अधिक एकार बरोबर ते अधिक क आणि अधिक द ला दीर्घ वेलांटी डी, पूर्ण शब्द वाचा टेकडी, म्हणा सर्वांनी टेकडी टेकडी। दोन भ अधिक एकार बला एकार म्हणजे ए चे स्वरचिन्ह जोडले की उच्चार त्या भ चा उच्चार कसा होतो, भे अधिक ळ भे, म्हणा सर्वांनी भे, आवडते ना सर्वांना भे भे। तीन ब अधिक ए चे स्वरचिन्ह म्हणजे एकार बला एकार जोडला म्हणजे ए चे स्वरचिन्ह जोडले की बचा उच्चार होतो डे, ड ला दीर्घ उकार डू क, पूर्ण शब्द वाचा वेडू।
चार श अधिक एकार बरोबर शे, श अधिक शला एकार म्हणजे एचे स्वरचिन्ह चोडले की शचा उच्चार होतो शे, आणि अधिक त बरोबर पूर्ण शब्द तयार झाला शेत। मला सर्वांनी शेत। पाच ज अधिक एकार जवळती एक मात्रा जे अधिक व आणि अधिक न, न बाणातला न, न बाणातला न पूर्ण शब्द तयार झाला जेवण। मला सर्वांनी जेवण। सहा क अधिक एकार म्हणजे एचे स्वरचिन्ह। कला एचे स्वरचिन्ह दिले की कचा उच्चार होतो के अधिक श आणि अधिक र, अधिक र पूर्ण शब्द वाचा केशर। आता पुन्हा एकदा आपण या शब्दांचे वाचन करूया। टेकडी, भेड़, बेडू, शेत, जेवण, केशर। आवाज त्यांचा येतो। प्रश्न क्रमांक एक अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा। आपल्याला अक्षर जुळवायचे आणि आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे। एक क ने अ अगदी सोपं आहे पहा। अ ने क अर्थपूर्ण शब्द तयार झाला अने। मी म्हणा आणि लिहा अ ने क अने। दोन क ख ले ले ख क लेख। म्हणा सर्वांनी ले ख क लेख। तीन क डू बे अगदी सोपं आहे बे डू क बेडू। अक्षरे जुळवून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे। अगदी सोपं आहे। चार ण व जे अर्थपूर्ण शब्द तयार करूया जे वण जेवण जे व न। पाच डी के डी क टे अगदी सोपं आहे टे क डी टेकडी टे क डी टेकडी। म्हणा सर्वांनी टेकडी। सहा त शे शे त। पुन्हा एकदा आपण या शब्दांचे वाचन करूया। अनेक लेख बेडू जेवण टेकडी शे अक्षरे जुळवून आपण अर्थपूर्ण शब्द तयार केले। प्रश्न क्रमांक एक ड सारखे दिसणारे शब्द जोडा। आता सारखे दिसणारे शब्द जोडताना तुम्ही छोट्या स्केल म्हणजे तुमच्याकडे पट्टी आहे ना, त्या पट्टीचा प्लॅस्टिकची जी स्केल आहे छोटी पट्टी त्याचा वापर करायचा आहे। हाताने जोड्या लावायच्या नाही आहेत, ते छान नाही दिसत। पट्टीने जोड्या लावल्या म्हणजे पट्टीने शब्द जोडले की ते दिसायला पण छान दिसतात। चला तर मग, आणि प्रत्येक शब्दाच्या समोर एक डॉट दिलेला आहे, त्या डॉटना आपण शब्द जोडायचे आहेत। चला तर मग, पहिला शब्द आहे शे। इथे शब्द आहे देऊळ रताळे शे। आता बघा हा शब्द आपल्याला इथे मिळाला। सारखे दिसणारे शब्द जोडा शे शे। देऊळ
बेडूक, शेळी, अशा प्रकारे शब्द जोडायचे आहे। शेगडी, केशर, केतन, ते, तर अशा प्रकारे पट्टीच्या सहाय्याने हे शब्द तुम्ही सारखे दिसणारे शब्द जोडायचे आहेत। तर बालमित्रांनो, अशा प्रकारे ही अभ्यास पत्रिका तुम्ही पूर्ण करा। धन्यवाद।